नशेच्या गोळ्या विक्रीचा डाव संभाजीनगरमध्ये उधळलाय। 4400 नशेच्या गोळ्या, 132 सिरपच्या बाटल्या जप्त केलेल्या आहेत। अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सने ही मोठी कारवाई केली आहे। ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये दोघांना बेड्या ठोकल्यात। छत्रपती संभाजीनगरमध्ये अंमली पदार्थ विरोधात टास्क फोर्सने ही मोठी धडक कारवाई केली आहे। गेल्या 4 दिवसांमध्ये 2 वेगवेगळ्या कारवायांमध्ये तब्बल 4400 नशेच्या गोळ्या आणि 132 सिरपच्या बाटल्या जप्त केलेल्या आहेत। आणि या प्रकरणामध्ये कुख्यात ड्रग्ज माफिया अंधा फिरोजचा भाऊ सय्यद अझहर आणि त्याचा नातेवाईक तौफिक रशीद अली या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे। 23 मार्चला पहिली कारवाई करत ट्रॅव्हल्सने सुरतहून नशेचा माल आणणाऱ्या सय्यद अझहरला अटक करण्यात आली। त्याच्याकडून 2000 गोळ्या आणि 114 सिरपच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या। 24 मार्चला घाटी रुग्णालयासमोर दुसरी कारवाई करण्यात आली। यावेळी तौफिक रशीद अली याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 2400 नशेच्या गोळ्या जप्त करण्यात आल्या।